नमस्ते, आज मी चीज मॅगी बनवते झटपट। नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा। मी याच्यामध्ये पॅन मध्ये बघा 3 चम्मच तेल टाकलंय। हे आपले 4 चमचे असतात ना, हे आता कमेंट मध्ये होते तुम्ही चमचा कोणते वापरता। हे 4 चम्मच, हे आपल्याला 3 चमचे तेल टाकलंय त्याच्यामध्ये। आता त्याच्यामध्ये 1 चमचा मिरची आणि 1 चमचा लसूण, म्हणजे 2 मिरची आहेत आणि 4-5 पाकळ्या लसूणची आहेत, हे आपले त्याच्यामध्ये टाकायचे। मॅगी असं कोण खात असेल ना, तर असं व्हेजिटेबल मॅगी करून खायचे, तर ते मॅगी पचायला चांगले असतात तब्येतीसाठी, आपण बॉडीसाठी कधीच आपले खाल्ले तर। नाही तर असेच मॅगी कधीच खायचे ना, असेच बनवून। एका मॅगीने ना, मी सांगतो तुला, एक मॅगीने पोट नाही भरत, पण असं खाल्लं ना, असं व्हेजिटेबल त्याच्यामध्ये टाकला ना, तर पोट तरी भरेल सारखा पण वाटतो आणि ते पचायला पण चांगले असतात, कारण त्याच्यामध्ये व्हेजिटेबल आहे, सर्व भाज्या आहेत। आता त्याच्यामध्ये मी अर्धा कांदा घेतलाय। पहिला कांदा थोडा आहे ना फ्राय करून घ्यायचा। आता आपला कांदा, मिरची आणि लसूण चांगले फ्राय झाले। आता त्याच्यामध्ये व्हेजिटेबल टाकायचे, आपल्याला भाज्या टाकायचे बघा। थोडेसे मटर घ्यायचे, थोडे कॉर्न घ्यायचे, थोडा गाजर घ्यायचा, थोडा टोमॅटो, थोडा शिमला मिरची, असं म्हणजे आपल्या आवडीप्रमाणे जसे थोडे थोडे भाज्या घ्यायची। हे सर्व टाकते, हे थोडं आता 1 मिनिट असं चांगलं फ्राय करून घ्यायचा पहिला। आता आपल्याला याच्यामध्ये ना 1.5 कप पाणी टाकायचं आहे, म्हणजे मी 1 ग्लास पाणी टाकते आहे। गॅस आपला फुल केलेला आहे। आता याच्यामध्ये बघा मी काय काय टाकते। पाणी टाकलं, आता याच्यामध्ये थोडासा अर्धा चीज किसून टाकते याच्यातला, आणि अर्धा चीज वरून किसायला सर्विंगच्या वेळी। हा हा। आता त्याच्यामध्ये मॅगीच्या पाकिटामध्ये जो मसाला असतो ना, तो टाकायचा। आता आपण मॅगीचा मसाला टाकला आणि चीज टाकलाय, चांगलं ढवलून घ्यायचं। चीज आहे ना त्याच्यामध्ये विरघळला पाहिजे, असं चांगलं ढवलून घ्यायचं। आपण कसं थोडासा टाकलाय ना, आता आपण जर आपलं चीज पण त्याच्यामध्ये विरघळलाय, आता आपण त्याच्यामध्ये मॅगी टाकूया। ही 10 वाली मॅगी आणली आहे, 12 रुपये, 12 रुपयाला झाली। कधीच काय आपण किती वर्ष आणलेली नाही। तर याच्यामध्ये अशी तोडून टाकायची। मॅगी बंद झाली होती, तुला माहिती आहे ना? हा, बंद झाली ते माहिती आहे। आता मॅगी टाकली आहे, आता त्याच्यावरती 1 मिनिटासाठी झाकण ठेवते। बघा, अशी मॅगी करून खायची। हे कशात ठेवलं? हे चिली फ्लेक्स करायला गरम केले आणि आता मिक्सरला लावायचे। हा, मिक्सरला लावायची। डेट सकट का? नाही, डेट काढायची, अशी गरम करायची आणि मिक्सरला लावायची। आता 1 मिनिट झालाय आपला, बघूया मॅगी। मस्त त्याला पाणी सुटलंय बघा। आता आपल्याला चांगलं पाणी सुकेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे। पहिले मॅगी सर्व व्हेज मध्ये मिक्स करून घ्यायची, सर्व भाज्यामध्ये। बघा कशी दिसते मॅगी आणि भाज्या कशी दिसतात बघा। थोडे भाज्या पण शिजतील ना आतमध्ये आता? हा, भाज्या पण शिजतात। गॅस पास आहे ना? गॅस पास आहे। डेट काढायची आणि मिरची मी तुम्हाला जराशी, आता मला मॅगी मध्ये पाहिजे आहे ना, म्हणून मी थोडीशी मिरची गरम केली। आणि अशी दुसऱ्या रेसिपीला पण लागतात आपल्याला। हा, अशी आपली चिली फ्लेक्स बघा, अशी करून ठेवायची, थोडीशी आपल्याला लागते ना कधी कधी। आता आपली बघा मॅगी चांगली झाली आहे, व्हेजिटेबल मॅगी कशी दिसते बघा, चीज टाकून केलेली व्हेजिटेबल मॅगी। आता मी गॅस बंद करते, आपली झाली आहे आणि आता पप्पूला खायला देते। आता आपण त्याच्यावरती कोथिंबीर टाकूया थोडीशी, आणि त्याच्यावरती चीज किसून टाकूया। जो अर्धा ठेवला होता तो, अर्धा ठेवला होता ना,
तर त्याच्यावरती आपली ही चिली फ्लेक्स टाकायची थोडीशी. बस. तेव्हा अशी मॅगी जर दिली कोणाला तर चांगलाच नाश्ता होईल मम्मी, हा. है ना? मग बघ ना व्हेजिटेबल असं आता एक माणूस एक मुलगा कोण जेवायचा असेल तर अशी मॅगी पटकन करून दिली तर त्याची भूक थांबेल. व्हेजिटेबल मॅगीच पाहिजे असेल तर अशी बनवून द्यायची. अशी बनवून द्यायची. मुलांना पण मॅगी घरात, आपल्याला पण कधी घरात खायला वाटली तर अशी मॅगी करून खायची, हेल्दी वाली. हा. आता आपली मॅगी बघूया कशी झाली टेस्ट करून. आणि वरती बघा पूर्ण ते चीज मेल्ट झालेलं आहे. हा. त्याच्यावरती जरा चीजच घेऊया आपण. त्याच्या आतमध्ये पण चीज आहे. मॅगी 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 कोणाला आवडते जरा सांगा कमेंट मध्ये. काही ती पण हात दाखवेल मला आवडतं म्हणून. काहीला सांग मॅगी करून खायची असेल तर अशी करून खायची. अरे वा, चीज एकदम मस्त फ्लेवर वाटेल. भाजीपाला पण सर्व व्यवस्थित. वरती चिली फ्लेक्स टाकला ते पण त्याच्यामुळे पण अजून जरा तिखट तू असंच खायला आणला होता पाकिट ना, म्हणून मी भाज्या टाकली. वा, एकदम भारी लागते मॅगी म्हणून मी बोलतो. आणि कॉर्न पण मध्ये कॉर्न, गाजर, आपले ते हिरवे मटर, शिमला मिरची सर्व त्याच्यात एक बाईट येते ना, ते अजून चांगलं वाटतं खायला. तेच तर. आणि मी तर सांगतो कधी कधी बघा, एक मी तुम्हाला एक्सपिरियन्स सांगतो. नॉर्मल जेव्हा मॅगीचं पॅकेट आपण फोडतो ना, तर एकाने पोट नाही भरत आणि दोन खायला पण होत नाही. दोन खायला पण होत नाही, कंटाळा येतो. समजा तुला मी काय बोललो, त्यापेक्षा असं एक घ्यायची आणि असे भाजीपाला टाकायचा. मी तर बोलतो ह्याच्याने माझा पोट भरेल. मग तुमचं तर नक्कीच भरणार. आणि टेस्ट तर एकदम छान लागते आणि एकदम मस्त मजा वाटते खायला. तुम्ही सुद्धा नक्कीच बनवा. दिसायलाच एवढी सुंदर आहे तर खायला छान लागणारच ना. खा खा गरम गरम. आपण हे मॅगी पकोडे का बनवायचे, कारण मुलं आहे ना असे भाजीचे पकोडे खात नाही. त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे की मुलांना रमण्यासाठी, म्हणजे मुलं खाण्यासाठी मुलांना बोलायचं आपण तुला मी मॅगी पकोडे बनवते आणि तुला शाळेत टिफिनला देते. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. नमस्ते, मी मॅगी पकोडे बनवते आहे. म्हणजे आहे ना, हे मॅगी आणले आहे त्याच्यासाठी हा रवा घेतलाय. 2 चमचे रवा घ्यायचा आहे, 2 चमचे बेसन घ्यायचा आहे, थोडीशी कोथिंबीर आहे, 1 चमचा मसाला घ्यायचा आहे, अर्धा चमचा जिरं घ्यायचं आहे, अर्धा चमचा ओवा घ्यायचा आहे. हा कोबी आहे, 1 वाटी बारीक चिरून घेतलाय, 1 गाजर घेतलाय किसून, 1 शिमला मिरची घेतलाय बारीक चिरून, हे चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे, 1 कांदा घेतलाय कापून, हे पाणी घेतलंय. आता मी पहिला आहे ना हे मॅगी शिजवून घेते आणि त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते. असे मॅगी आहे ना हे सर्व तोडून घ्यायचे असे. हे मॅगी मध्येच पाकिट असतो मॅगी मसाल्याचा, तो आपण त्याच्यामध्ये टाकायचा सगळा. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. तर हे आहे ना गॅस पेटवलाय आणि आता गॅसवर मी शिजायला ठेवलाय. मॅगी मस्त शिजली आहे. आता मी काढून घेते आणि सर्व साहित्य आहे ना मिक्स करते. मॅगी मस्त शिजली आहे. आता याच्यामध्ये आहे ना हे आपल्याला सर्व साहित्य टाकायचं आहे. आपल्याला जसं तिखट पाहिजे असेल ना तेवढं टाकायचं. मुलं लहान घरात खाणारी असतील ना तर त्यांना तिखट नको असेल जास्त तर कमी टाकायचं. अर्धा चमचा जिरा टाकते. प्रत्येक कोणते पण तुम्ही पकोडे बनवले ना तर त्याच्यामध्ये ओवा टाकायचा. त्याच्यामध्ये मीठ टाकते. 2-3 चमचे रवा घ्यायचा. म्हणजे आपली भाजी जशी असेल ना, जेवढी भाजी असेल त्या भाजीच्या हिशोबाने आपण हे वरचं बेसन आणि रवा हे वापरायचं आपण. पहिला 3 चमचे टाकते बेसन आणि लागलं ना तर परत 1 चमचा टाकेल. ते सर्व साहित्य मिक्स करते. आता याच्यामध्ये आहे ना अजून 1 चमचा बेसन घेते. आपण हे मॅगी पकोडे का बनवायचे, कारण मुलं आहे ना असे भाजीचे पकोडे खात नाही. त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे की मुलांना रमण्यासाठी, म्हणजे मुलं खाण्यासाठी मुलांना बोलायचं आपण तुला मी मॅगी पकोडे बनवते आणि तुला शाळेत टिफिनला देते असं म्हणायचं आणि त्यांना असे भाजीचे पकोडे बनवून द्यायचे. नावाला निमित्ताला आपण मॅगी वापरायची. हे मस्त छान मिक्स झालंय. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकते. हे पकोड्याचे मिश्रण एकदम मस्त मिक्स झालेलं आहे आणि तेल पण तापायला ठेवलं आहे. ते आपण छोटे छोटे टाकायचे. एकदम मस्त छान झाले आहे. आणि असे आहे ना याचा कलर आहे ना जरा गोल्डन होईपर्यंत तळून घ्यायचे. एकदम मस्त छान झाले आहे. कलर पण एकदम मस्त झाला आहे. असे सर्व फ्राय करून घेते आणि तुम्हाला दाखवते.